आणि डायबिटीज रिव्हर्सल तुम्हाला करायचं असेल, डायबिटीज बरा करायचा असेल किंवा कमीत कमी औषधात तुम्हाला शुगर मॅनेज करायची असेल तर व्हिसरल फॅट कमी करायला लागतं. आता ते तुम्ही कुठल्या मार्गाने करता हा वेगळा विषय आहे. तुम्ही एक्सरसाइज करू शकता, डाएट कंट्रोल करू शकतात, योगा करू शकतात, अजून स्ट्रेस रिलीफसाठी काय करू शकतात. पण तुमचं व्हिसरल फॅट कमी झालं पोटाच्या आतलं तर डायबिटीज कमी होणार आहे. आज आम्ही बघतो की आम्ही काय मिळतं ते खातो किंवा जंक फूड म्हणावं, तर जर आम्ही मॉडिफिकेशन आमच्या फूडमध्ये काय केलं तर डायबिटीज कंट्रोल होऊ शकतो का? हो, मुळात डायबिटीज होऊ न देणे किंवा झाल्यावर तो चांगल्या प्रकारे कंट्रोल करणे ह्याच्यासाठी आपण आपलं अन्न जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, जे आपण करत नाही. की आपण काय खातोय हे चांगलं आहे की नाही हे ओळखायला आपण शिकतच नाही कधी. बाकी आपण बऱ्याच गोष्टी शिकतो, इंजिनियर होतो, इव्हन डॉक्टर्सनं सुद्धा छान प्रकारे अन्न हे बरोबर हे चुके पटकन सांगता येत नाही, डायटिशियनला सांगता येतं. तर एक उदाहरण मी नेहमी देतो की आपण कार्बोहायड्रेट्स खूप जास्त खातो. तुम्ही आज कुठल्या हॉटेलात गेलात, भाजी पाव खाल्ली तर भाजी पातळ असते आणि एक पाव देतात. पाव संपल्यावर आपण काय करतो, एक एक्स्ट्रा पाव घेतो. त्याच्याऐवजी तुम्ही जर का ती चमच्यानी भाजी खाल्ली तर आपोआप तुम्ही कार्बोहायड्रेट कमी खाणार आहात. आणि जेवढे कार्बोहायड्रेट तुम्ही कंट्रोल ठेवाल गरजेपेक्षा थोडे कमी, तोपर्यंत तुमचं वजन वाढायची शक्यता कमी आणि मग डायबिटीज आणि बाकी सगळ्याच गोष्टी कमी प्रमाणात होणार आहेत किंवा झाल्या असेल तर त्या रिव्हर्स सुद्धा होऊ शकतात. सो अन्न खाताना आपलं अन्न त्याच्यात मेन 3 घटक असतात, एक कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स आणि फॅट्स. त्याचं योग्य प्रमाण पाहिजे. म्हणजे कार्बोहायड्रेट 50% आसपास, फॅट 30% आसपास, प्रोटीन 20% आसपास. पण आम्ही ॲक्च्युली पेशंटचं जेव्हा लॉग घेतो की पेशंट काय खात आहेत, त्याच्यात कार्बोहायड्रेट 60-70% असतो, प्रोटीन 10% असतं आणि बाकीचं फॅट असतं. सो ते चुकीचं खात असतात. तर ते जेव्हा सुधरेल तेव्हाच आपलं ह्याच्या संकटावर मात करता येईल आपल्याला. सर तुम्ही आता आम्ही जेवणाविषयी बोलताच आहोत, तर कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट आम्ही म्हटलं ते त्याचा समतोल आहार आम्ही राखणं गरजेचं आहे, बॅलन्स डाएट राखणं गरजेचं आहे. सर तुमचं प्री डायबेटिक आणि डायबेटिक पेशंटला काय सजेशन आहे डाएटबद्दल? ओके, प्री डायबेटिक हा शब्द मला वाटतं आपल्या डिस्कशनमध्ये पहिल्यांदा आला आहे. बरोबर. सो मगाशी मी सांगितलं की 125च्या वर डायबिटीस किंवा खाल्ल्यानंतर 200च्या वर डायबिटीस. प्री डायबिटीस म्हणजे फास्टिंग 100 to 125 आणि आफ्टर फूड 140 to 100. दिस इज प्री डायबिटीस. प्री डायबिटीस महत्त्वाचं का, तर प्री डायबिटीसच्या स्टेजला आपण पुरेशी काळजी घेतली तर तो माणूस परत नॉन डायबेटिक नॉर्मल होऊ शकतो, आणि काळजी घेतली नाही तर हा प्री डायबिटीसचा पेशंट पुढे जाऊन डायबेटिक होणार आहे. सो प्री डायबिटीज आणि डायबिटीज किंवा डायबिटीज नो होऊ देणं या तिन्हीसाठी आहार तोच असतो, आणि त्याचं साधं सरळ उत्तर आहे की समतोल आहार. पण तोच सध्या आपण खात नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे.